नमस्कार मित्रांनो, बघा आपण ZTC काळे फॅमिली यांच्या माध्यमातून आव्हाना येथील प्रगतशील शेतकरी दिवटे सर यांना आपले इंडिया ग्रोचे काही प्रोडक्ट केळी या पिकासाठी दिले होते आणि त्यांनी आपले प्रोडक्ट वापरले. पण ते कोणते प्रोडक्ट वापरले आणि त्या प्रोडक्टचा रिझल्ट त्यांना कसा वाटतोय हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार सर. नमस्कार. केळी या पिकासाठी कोणते प्रोडक्ट वापरले होते सर आपण? केळी या पिकासाठी ग्रो मॅजिक आणि भुआश्रय हे 2 प्रॉडक्ट वापरले होते मी. अच्छा. आता याला पहिला डोस आपण 6 महिन्यापूर्वी दिला होता. 6 महिन्यापूर्वी 4 पाकिट आणि 2 पाकिट असे वापरले होते भुआश्रय आणि ग्रो मॅजिकची. आणि परत मागच्या 1 महिन्यापूर्वी परत 4 पाकिटं भुआश्रयचे आणि 2 पाकिटं ग्रो मॅजिकचे असे वापरले. तर ते वापरून आपल्याला म्हणजे केळी पिकाला इतका जबरदस्त फायदा झालेला आहे. केळीची फळाची संख्या आणि क्वालिटी एकदम 1 नंबर तयार झालेली आहे. आणि दुसरं फायदा म्हणजे असा झाला की आता आपल्या केळीच्या बागाला डुकराचा पूर्वी फार त्रास व्हायचा, वन्य प्राण्याचा त्रास व्हायचा. तर हे वापरल्यामुळं वन्य प्राणी डुकरं हे आपल्या बागेत येत नाहीत आणि किडीचा प्रादुर्भाव कमी आहे. त्या दृष्टिकोनातून किडीचा प्रादुर्भाव कमी आहे. म्हणजे तुम्ही आमचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात. हो, बुवा. हो. तर शेतकरी बांधवांसाठी तुम्ही काय मेसेज देणार? शेत प्रॉडक्ट वापरायला आपण शेतकऱ्याला सांगू. आता याच्यानंतर आणखी काही मी एलिमेंटचे प्रॉडक्ट वापरलेले आहेत. कांद्याच्या रोपासाठी वापरलं होतं. कांद्याच्या रोपासाठी त्याचा इतका भारी रिझल्ट मिळाला. 2 महिने पाऊस सलग असताना सुद्धा ग्रो मॅजिक आणि भुआश्रय वापरल्यामुळं कांद्याचं रोप एक सुद्धा रोप व्हायला गेलं नाही. त्याच्यानंतर 1-1.5 महिन्याने कांद्याची लागवड केली. लागवडीच्या वेळेस ग्रो मॅजिक आणि भुआश्रय इतर दुसऱ्या खतामध्ये मिक्स करून आपण ते जमिनीमध्ये गाडून टाकलं आणि त्याच्यानंतर कांद्याची लागवड केली. कांद्याची लागवड केल्याला 15 दिवस झाले, पण त्याचा रिझल्ट खूप चांगला आलेला आपल्याला. तर बघा मित्रांनो, तुम्ही स्वतः पण बघू शकता झाडाची ग्रोथ पण चांगल्या पद्धतीने झालेली आहे आणि केळी पण बघू शकता तुम्ही. खूप छान पद्धतीने केळी पण लागलेल्या आहेत. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त प्रमाणात आपले भुआश्रय इंडिया ग्रोचे सगळेच प्रोडक्ट वापरावेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.